ही जबाबदारी तुमची आणि मराठा समाजाची. बरं ठीक आहे, आम्ही जबाबदारी स्वीकारली. आम्ही सांगितलं कोर्टाला शांततेत 24 तारखेला आंदोलन होणार आहे. मग 24 तारखेला शांततेत आंदोलन काल झाले. मराठा समाजात सांगितलं 25 करू नका, त्यांना पुढे धरणे आंदोलन झाला. हे डाव मोठे टाकायला लागला आमचं हे देवेंद्र फडणवीस, फक्त पुढे या ना. त्यांनी शिंदेचा आणि ह्यो दुसरा देव अजित पवार हे दोघं त्याला साथ द्यायला. हे फक्त दिसायला आपल्याला येण्यासारखं करते. मी मग जे उदाहरणं दिलेत ना त्या पक्षाचं आहे म्हणून नाही दिले. महातच करायला लागलेत ते म्हणून उदाहरणं दिलेलेत नाही. म्हणजे एखाद्या भाजपच्या नेत्याने माकडाने बोलू नये मराठ्याच्या मंत्र्या फंद्र्यांनी. मी फक्त उदाहरणं दिलेत ती मोगाचे की यांनी मोठमोठे नेते असून कसे जिरे सांगून फोडले तशी परिस्थिती मराठ्यात फूट पाडण्यासाठी तो करायला लागला मला सांगा आला. म्हणून मी त्याला सांगितलेले चल मी येतो तिथं, तुला काय गोळ्या घालायचं पुन्हा काय करायचं नसतात, तू समोर समोर येतो. तू खास भावनाचा असला तर समोर मी खास मराठ्याचा म्हणून समोर येतो. दोघांपैकी एक जाऊन कोणी जाईल पोलिसा फलिसा तर घेऊ नको. मी इतका घाय होतो एका भुकेतो दात पाडतो का नाही. तू समोर ये मी समोर येतो. पोलिसाचा वापर करून बाकीचं कुठाने मला शिकू नको. आणि 13-23 निर्णय आल्यावर मराठ्यांनी शांततेत रास्तारोक केला. आता काय झालं सांगतो. काल शांततेत रास्तारोक झाले राज्यभरात.